नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। चालकाचा ताबा सुटल्यानं क्रेटा कार थेट सातजांभळी देवस्थानच्या झाडाला आदळून अपघात झालाय। या अपघातात मुंबईतील मायलेक जखमी झाले, तसंच मंदिराच्या काही भागाचं नुकसान झालंय। बेकायदा गोवा बनावटीची दारू बाळगल्याप्रकरणी सावंतवाडीतील एकाला ताब्यात घेण्यात आलंय। विठ्ठल बाळकृष्ण परब असं त्याचं नाव आहे। त्याच्याकडून 4.5 लाखाच्या दारूसह तब्बल 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। देवगड तालुक्यात कालपासूनच सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मोरवे येथील सुमित्रा बापर्डेकर यांच्या घरात पाणी घुसलंय। यात संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालंय। असलदे डांबरेवाडी येथे तारांचा स्पर्श होऊन 4 शेळ्यांचा जागीच मृत्यू झालाय। ही घटना बुधवारी सायंकाळी उशिरा घडली। यात शेतकरी मितेश डांबरे यांचं अंदाजे 40,000चं नुकसान झालंय। नेरूर येथील चित्रकार हर्षद मेस्त्री यांनी तांदळापासून विठ्ठलाचं चित्र साकारत आषाढी एकादशीच्या अनोख्या शुभेच्छा दिल्यात। तांडू आणि गमच्या सहाय्यानं हे चित्र साकारायला तब्बल 10 तास लागले। मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर बस स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर चिखलाचं साम्राज्य पसरलंय। पहिल्याच पावसात चिखलाचं साम्राज्य पसरल्यानं संपूर्ण हंगामात काय होईल असा सवाल उपस्थित केला जातोय। डिगस सुर्वेवाडी येथे एसटीचे गिअर लॉक झाल्यानं अपघात झालाय। या बसमध्ये 55 प्रवासी होते, परंतु सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही। पुढील 5 दिवस कोकणासह गोव्याला अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।